माळकरी व्हा, गंध लावा. माळ का घालायची? कारण तुकोबराय म्हणतात गंध का लावायचा? तुकोबराय म्हणतात ऊर्ध्व पुंड्र भाळ कंठी क्षोभे तुळशी माळ कापे तया भिने कळे काळ. म्हणून माळ घालायची महाराज. माळेमध्ये खूप ताकद आहे महाराज. तुम्ही अंगावरती कितीतरी किलोचं सोनं घाला, कितीतरी चोरांची नजर तुमच्यावर कायम असेल, परंतु एक 10 रुपयाची तुळशीची माळ गळ्यामध्ये घालून बघा, कायम त्या पांडुरंगाचं लक्ष आयुष्यभर तुमच्यावरती असेल. माळकरी व्हा, गंध लावा. माळ का घालायची? कारण तुकोबराय म्हणतात गंध का लावायचा? तुकोबराय म्हणतात ऊर्ध्व पुंड्र भाळ कंठी क्षोभे तुळशी माळ कापे तया भिने कळे काळ. म्हणून माळ घालायची महाराज. माळेमध्ये खूप ताकद आहे महाराज. तुम्ही अंगावरती कितीतरी किलोचं सोनं घाला, कितीतरी चोरांची नजर तुमच्यावर कायम असेल, परंतु एक 10 रुपयाची तुळशीची माळ गळ्यामध्ये घालून बघा, कायम त्या पांडुरंगाचं लक्ष आयुष्यभर तुमच्यावरती असेल.